Okay, I think the day before yesterday, Akshay sent one PDF file, even though I find it out that PDF also. And they have mentioned a very good different kind of diagram to summarize what is that project life cycle or project management life cycle. What is that? Initiating the project, then planning of it. According to planning, you are going to execute it. If you have having some issues or problems of while executing the project, you are going to monitor that things, whether it's happening in correct manner or not, and you are going to control. Control means if errors are coming over there, and you are going to solve that errors. So in that error solving or any changes required, you again send that change request to planning group, and then again they execute it. After executing, if it is a corrected manner or in a control manner, or in what is the intended manner, what are you thinking? This is the expected result, what you are from your existing environment or an existing project, then you are going to close the project. This is a simple diagram of project management life cycle. याच्यामध्ये तुम्हाला दिसेल की आपण एकदा प्रोजेक्ट इनिशिएट करतोय, त्याच्यानुसार आपण प्लॅनिंग करतोय. प्लॅनिंग करून झाल्यानंतर कोणाला काय काम आहे त्या प्लॅनिंगचा पार्ट झाला आणि आपण एक्झिक्यूट करतोय, म्हणजे प्रोजेक्ट ऍक्च्युअली कोडिंग स्टार्ट करतोय. त्याच्यामध्ये युनिट टेस्टिंग करतोय, इंटिग्रेशन टेस्टिंग करतोय, एन्व्हायरमेंट नेटवर्क एन्व्हायरमेंट एस्टॅब्लिश करतोय आणि ते काम ते प्रोग्रेस चेक करतोय की ते काम बरोबर होते की नाही. म्हणजे मॉनिटरिंग म्हणजे आपण ती प्रोग्रेस चेक करतोय ती बरोबर होते की नाही. आणि कंट्रोलिंग इन द सेन्स, समजा माझं काही चुकत असेल किंवा माझ्यामध्ये माझ्या कोडिंग मध्ये काही प्रॉब्लेम आहे किंवा एरर्स येत आहे किंवा मी त्या पर्टिक्युलर त्या दिवशी जे झालं पाहिजे ते न होता दुसऱ्या दिवशी काहीतरी होत आहे, म्हणजे माझा शेड्यूल जो तयार केला होता तो त्याच्यानुसार एक्झिक्यूट होत नाहीये, तर मग मी समजा 3-4 तास एक्स्ट्रा बसतोय, तर तशानुसार मग मी काम ते त्या दिवशीपर्यंत झालं पाहिजे याच्यानुसार. दॅट इज ऑल पार्ट ऑफ कंट्रोलिंग. आणि ऑब्व्हियसली इट इज अगेन कम्स ऑन द प्लॅनिंग पार्ट, बिकॉज इफ यू आर हॅव्हिंग सम चेंज रिक्वेस्ट or having some modification of existing environment, then it is again become a new software requirement specification document part. That's again planning and you execute the thing. If the execution done as with the intended manner, ज्या दृष्टिकोनातून ज्या पद्धतीने जे एक्सपेक्टेड आउटपुट आपल्याला पाहिजे असेल ते जेव्हा एक्झिक्युशनचा पार्ट होतं त्यानंतर मग आपण आउटपुट एक्सपेक्टेड मॅच झालं आपल्याला समजतं आणि मग आपण ते प्रोजेक्ट क्लोज करतो. दिस इज अ प्रोजेक्ट मॅनेजमेंट लाईफ सायकल काइंड ऑफ थिंग. That diagram, it is very simple diagram, but the diagram which I have also, it is also the same thing, but it, notations is having a different part because it has some detailed things. या stage मध्ये काय असायला पाहिजे, त्या stage मध्ये काय असायला पाहिजे. तर दोन्ही प्रकारच्या डायग्राम तुम्ही काढू शकता तुम्हाला जसं वाटते. माझं असं म्हणणं आहे की त्यावेळेला लिहून जेव्हा आपण एक्झामचं जेव्हा लिहितो देन वी आर गोइंग टू राईट आउट ऍट द टाइम ऑफ एक्झामिनेशन, वी शुड हॅव दॅट क्लिअर आयडिया दॅट this is the project planning part, this is a project execution part, this is a closing part, this is a initiation part. And nuste project initiation deun aplyala chalnar nahi. Samjha mi ya diagram madhe fakt evdas lihla tar te initiating chi sub points kay, tacha atmadhe nemka apan kay karto, planning madhe nemka kay, tacha planning madhe fakt shabda planning takun honar nahi, tacha je sub parts ahet tya baddal apan discuss karu. Manun ta apan hi je diagram baghitli hoti tacha madhe thodasa ti idea ahe ki process planning jasa project charter ahe, स्कोप काय, स्टेटमेंट काय, ते थोडस आयडिया येतं आपल्याला की नेमकं त्याच्यामध्ये काय असतं. आपण त्याबद्दल आपण परत बोललेलोच होतो की प्रोजेक्ट जसं या ठिकाणी आपण लिहिलं इनिशिएटिव्ह, म्हणजे नुसतं इनिशिएशन लिहून चालणार नाही, त्याच्यामध्ये बिझनेस केस, फिजिबिलिटी स्टडी, प्रोजेक्ट चार्टर, टीम कशी, एन्व्हायरमेंट तयार, टीम कशी तयार करायची, प्रोजेक्ट मॅनेजमेंट ऑफिस, पीएमओ ऑफिस एक प्रकार असतो जो त्याचं, पीएमओ म्हणजे प्राईम मिनिस्टर ऑफिस नाही, प्रोजेक्ट मॅनेजमेंट ऑफिस एक प्रकार आहे. तर त्याच्यात ते आपल्याला कसे कामं करतात ते इनिशिएशन स्टेजमध्ये, तर ह्या सर्व गोष्टी आपल्याला ऍटलीस्ट 3-4 पॉईंट लिहावं लागेल, जेणेकरून आपला 10 मार्काचा जो प्रश्न असेल, इफ आय हॅव 10 मार्क्स क्वेश्चन देन वी शुड हॅव दॅट काइंड ऑफ पॉईंट्स, देन अँड देन द एक्झामिनर ऑर इन्व्हिजिटर विल गिव्ह यू गुड मार्क्स, ऍटलीस्ट 7-8 विथ द डायग्राम अँड ऑल, दे विल दे कॅन गिव्ह 9 or 10 समथिंग, समवेअर इन द 9 or 10 गुड मार्क्स. इफ यू वॉन्ट गुड मार्क्स यू शुड हॅव अ डिटेल आयडिया अबाउट इट. यू कॅन हॅव ड्रॉ द डायग्राम ऑल्सो, दिस काइंड ऑफ डायग्राम यू कॅन ऑल्सो ड्रॉ, इवन द यू कॅन ड्रॉ दिस वन डायग्राम ऑल्सो. ओके, सो बट ओनली ड्रॉइंग अ डायग्राम इज नॉट, इट्स गोइंग टू हेल्प इट आउट. म्हणजे हे आपण एखादी गोष्ट विसरलो तर ते लक्षात येण्यासाठी ती डायग्राम चांगली आहे की याच्यामध्ये ते असतं, त्याच्यात दुसरा पॉईंट असतो, तिसरा पॉईंट असतो. तर हे जेव्हा आपल्याला प्रश्नाचं स्वरूप माहीत होतं की हा 10 मार्काचा प्रश्न, शक्यतो 10 मार्काचाच प्रश्न येतो, तर तेव्हा आपण ह्या गोष्टी सर्व लिहून ठेवायला पाहिजे. ओके, तर आज आपण जसं काल सांगितलं प्रोजेक्ट चार्टर हा एक काय आहे, त्याच्यामध्ये So outlines the purpose of the project, the way the project will be structured and how it will be
successfully implemented. This is the only project charter thing. Okay, this is describe the project vision, objective, scope, and deliverables things. And we already discussed this project templates and what that means, the vision and objectives document, and then list of the key roles and responsibility of that. These are the different kind of sub points related to project charter is concerned. The next point is that most important, that is a job description. Job description means JD. Sometimes we refer as a shortcut as JD. Whenever we apply for any job or sometimes the employer send a new advertisement for the recruitment process, they describe job description of particular skill sets, what they are expecting from that. Okay, so what is that? Project job description defines the objective and responsibility of particular role in the project. Role means my role, maza role ka hai ta project madhe. That is a complete description of job. म्हणजे मी मला समजा एखाद्या प्रोजेक्टवर रिक्रूट केलं असेल तर मी का बरं तिथे आहे आणि मला कुठला रोल अँड रिस्पॉन्सिबिलिटी दिलाय. म्हणजे जसं मी एखाद्या क्रिकेटरला 16 लोकांची टीम ठेवलेली आहे तर त्या 16 लोकांच्या टीम मध्ये 11 लोक चूज करतात आणि त्या प्रत्येक 11 लोकांची रिस्पॉन्सिबिलिटी रोल डिफाईन केलेलं असते की हा बॉलरचं म्हणून काम करतोय, हा बॅट्समनचं करतोय, याचं काम आहे ऍटलीस्ट 15 ओव्हर पर्यंत टिकून राहणे. दॅट काइंड ऑफ हिज रोल अँड रिस्पॉन्सिबिलिटी. बाकीचे जे 5 लोक आहेत ते रिझर्व्ह मध्ये आहे त्यांना पण माहिती आहे ते का बरं रिझर्व्ह मध्ये आहे आणि एखाद्याला काही इंजुरी झाली तर त्याच्याऐवजी तो येऊ शकतो. दॅट डझंट मीन दॅट ही शुड नॉट डू द प्रॅक्टिस ऑन ऑल, ही शुड हॅव द प्रॅक्टिस स्किल्स ऑल्सो. सो इन दिस वे दे कॅन ऍक्सेस द थिंग्स. ओके, एक मिनिट. So what is job description? Okay, so does job description mean just like the skills and all? Okay, these are the things where we mention what we have to work on it. Okay, तर या ठिकाणी आपल्याला ते जॉब डिस्क्रिप्शन मध्ये मला माझा रोल काय, रिस्पॉन्सिबिलिटी काय, हे सगळं माहित असतं. ओके, सो अगेन वेन आय गेट अ रोल यू गेट अ पोझिशन डिस्क्रिप्शन ऑल्सो. सपोज यू आर रिक्रुटिंग एज यू आर वर्किंग एज अ सिनियर प्रोजेक्ट मॅनेजर, that is your designation, your position over there. If you are working as a technical associate grade 1, that means a junior programmer, something like that. If you are associated with technical grade 2 associates, then you are working as a senior technical leader, something like that. This is a position also. So again, that position have different roles and responsibility. Okay, when we are working on a particular project, so they define the real purpose of the role. Tumcha job cha particular role ka hai mahatvacha hai आणि त्यानंतर त्याची रिस्पॉन्सिबिलिटी हँडल करू जातात. तुम्ही ऐकताय? आर यू एबल टू हिअर मी? यू कॅन अनम्यूट. समटाइम्स यू कॅन गिव्ह येस ऑर नो. ओके, हॅलो. येस सर. ओके, या शुअर. तुम्हाला अजून एक सांगायचं, जसं इफ यू गेट रिक्रुटेड इन वन ऑफ द कंपनी, लाईक सपोज यू गेट अ जॉब इन इन्फोसिस, सो यू हॅव व्हेरी गुड दॅट सम initial day, yeah, I got a job in Infosys having that kind of package and this is kind of environment I have. Wow, that's good, very good. Okay, now what they are recruited for, you are going to be assigned for particular project. Okay, first of all, the people in Infosys or the technical people recruit you on the basis of your skill sets. Okay, whatever skill sets you have, Java, .NET, whatever, then they will provide you as a fresher, they will provide you a training. Remember, you are only fresher for 1 year. Okay, if after 1 year they will not give you any training, they will expect it, I want to recruit you on the basis of experience only. So you need a experience. In that time you will not get a job directly to Infosys, you will get a job as an experienced person. So you have to take a job responsible from other small scale companies also. Now what that where if you get a job in Infosys, then they will recruit you on the project. So client take your interview one more time. Suppose Infosys got a project from Bank of America and they have a lot of projects over there related to Bank of America, and small kind of projects also there, big kind of projects also there. Some people having 250 people are associated with one project, or some projects are only 150, or some projects are only 30-40 people. That kind of project assignment is there. So you get recruited by that Bank of America on the payroll of
That means a billable resource. Billability is one of the tasks where Bank of America, suppose he is a, it is the client for Infosys, they will give some amount of money in the form of billable resource or that project cost to Infosys. Suppose you are working as a project coordinator or a programmer, and they will charge you up the salary. Okay. म्हणजे तुम्ही त्या वेळेला बिलेबल झाले म्हणजे तुमचा पगार ही बँक ऑफ अमेरिका देत आहे असा त्याचा अर्थ होतो. तुम्ही त्याच्यामध्ये एक तफावत असते की तुम्हाला पैसा जो मिळतो हा रुपयामध्ये मिळतो आणि तुमच्याकडनं पैसे वसूल करताना ते डॉलर मधनं करतात, म्हणजे कोणाकडनं, क्लायंटकडनं. म्हणजे जसं समजून घ्या आपलं मोहित कामाला लागलाय, तर मोहितला समजा एखादं असं 30-40 हजार रुपये महिन्याचा पगार आहे किंवा 50 हजार रुपये महिन्याचा पगार आहे. 50 हजार रुपये महिना म्हणजे एका दिवसाची किती सॅलरी हे तुम्ही विचार करा. हा तुमचा प्रश्न. समजून की आपण 30 हजार रुपये म्हणजे ते 1000 रुपये रोजचे, समजा माझी रोजंदारी, आपण काय आपण व्हाईट कलरचे मजुरच शेवटी. दुसऱ्याच्या हाताखाली जो काही जो कोणी नोकरी करतो तो भले व्हाईट कलर जॉब असो किंवा ब्ल्यू कलर जॉब असो, तुम्ही मजुरच समजा. आयटी चे पढे लिखे मजूर असं समज. किंवा मी आयटी कंपनीतला पढे लिखा एक प्रकारचा एक काम करणारा व्यक्ती. तर त्या प्रसंगामध्ये इन्फोसिस तुम्हाला 1000 रुपये देतात रोजचे एक प्रकारे, पण क्लायंटकडनं ते असे $100 किंवा काही पेक्षा थोडे जास्त डॉलर प्रमाणे पर डे कॅल्क्युलेट करतात. त्याला मॅनडेज म्हणतात. म्हणजे 8 ते 9 कि 10 तासाचा एक समजा एक दिवस असेल, त्या 10 तासाचे तुम्हाला ते पैसे देतात काही डॉलर्स मध्ये. आता एका डॉलरची किंमत समजून घ्या 70 रुपये आहे आणि तुमच्याकडनं त्यांनी काही $20 जरी घेतले किंवा $25 जरी पकडले, तर तुम्ही विचार करा ते तुमची कॉस्ट किती रुपये घेतात इन्फोसिस कंपनी. ओके. आणि तुम्हाला ते किती देत आहे, म्हणजे याचा अर्थ असा माझा सरळ म्हणणं आहे की तुमच्याकडनं ते एका दिवसाचे तुम्हाला 1000 रुपये देतील, पण ते क्लायंटकडनं ते बहुतेक 2000 घेत असतील किंवा 3000 घेत असतील. त्या 3000 पैकी ते 2000 स्वतःकडे घेतील, 1000 रुपये तुम्हाला देतील असं आहे. व्हॉट इज दॅट, यू बिकम अ बिलेबल रिसोर्स. दॅट केस इन्फोसिस नॉट गोइंग टू पे युअर मनी. दॅट कंपनी वेअर यू आर वर्किंग फॉर प्रोजेक्ट, दॅट कंपनी गिव्ह यू प्रोजेक्ट मनी, दॅट मीन्स सॅलरी. द डे यू आर नॉट गेटिंग अ प्रोजेक्ट, सपोज दे आर गोइंग टू रिमूव्ह फ्रॉम युअर प्रोजेक्ट, यू बिकम अ नॉर्मल एम्प्लॉई ऑफ इन्फोसिस. यू आर ऑन द बेंच अँड दॅट डे यू थिंक अबाउट इट, यू हॅव जस्ट 1 month टू गेट अनादर प्रोजेक्ट. इफ यू आर नॉट गेटिंग अनादर प्रोजेक्ट इन एक्झिस्टिंग कंपनी, दॅट मीन्स युअर जॉब इन ॲट युअर हायर रिस्क. ओके. सो वेन एव्हर यू गेट अ रोल अँड रिस्पॉन्सिबिलिटी ऑफ द जॉब ऑर दॅट प्रोजेक्ट, यू शुड फॉलो इन सच अ वे दॅट or in an efficient way that the project members will think about it, you are a very valuable resource. tumhala kalte mi kay mhanta, theek hai, tumhala samjha ha, tumhala ekadi company job deta hai yacha artha asa nahi ki to pagar te kadta hai, te pagar tumhi billable resource ahat mhanun ti tumcha client deto hai. ani samjha client la tumcha kaam avadla nahi tar te tumhala job varun project mandna pehle kadtil. महिनाभर तुम्हाला दुसरा प्रोजेक्ट नाही मिळाला तर इन्फोसिस तुम्हाला काढेल असं माझं सरसर म्हणणं आहे. हायर रिस्क वर असलेला जॉब प्रोफाईल जर असेल तर आयटी कंपनी मध्ये आहे, ठीक आहे. कारण याच्यामध्ये सर्वात जास्त महत्वाचं असते स्किल्स. आज या टेक्नॉलॉजीवर काम असेल आणि उद्या ती नवीन टेक्नॉलॉजी आली असेल तर ती तुम्हाला शिकावीच लागते. ओके. आता मी ऍज अ प्रोफेशनल किंवा एक टीचिंग प्रोफेशन मध्ये आहे, याचा अर्थ असा नाही आहे की मी तेच सब्जेक्ट शिकवत आहे. गेल्या 10-11 वर्षात मी मला विविध प्रकारचे सब्जेक्ट शिकवायला मिळाले. आता तुम्हाला सांगितलं मी मागेच की आय टीचिंग प्रॉबेबिलिटी इन कॉम्बिनेटरिक्स अँड नेव्हर टीच दॅट सब्जेक्ट, बट अगेन इट्स अ गुड चॅलेंज फॉर मी अँड आय एम लर्निंग दॅट अँड आय एम व्हाईल लर्निंग आय एम टीचिंग टू स्टुडंट ऑल्सो. सो दिस इज अ न्यू रोल अँड रिस्पॉन्सिबिलिटी आय गेट इट. आय शुड बी अलाउड एव्हरी टाइम अँड यू कॅन बिलीव्ह दॅट आय जॉईन नरे टेक्निकल कॅम्पस ऑन 2nd of March. And within a week, what I had to teach the MBA student. त्यासाठी कुठला सब्जेक्ट होता तुम्हाला माहिती आहे का? Business analytics using R programming. Have you heard R programming? Yes, sir. Yes. Okay. Someone have an idea about what is R programming? So that thing also I had to learn. If you look at the syllabus of MCA course is concerned, they are shifting the syllabus after 2-3 years period of time. Nowadays, initially that was not happening, but nowadays they are, even though 2020 syllabus, they are including DevOps. Okay, DevOps including, then for testing, they have included Selenium also. So as a teacher, I have to learn that Selenium also. I have to learn that and I have to teach it.
it is just happening in the academic section. What is will happen in IT industry? They have tremendous kind of different projects like artificial intelligence to anything. In that case, you are not going to bind that. अरे मला तर फक्त जावाच येतं, मला तर फक्त ओरॅकलच येतं, मला तर फक्त सी प्लस प्लस येतं, असं चालणार नाही. तुम्हाला तुमचे स्किल्स हे प्रत्येक वेळेस ब्रशअप करावं लागेल आणि इट इज मॅटर. ओके, स्किल्स अँड एक्सपिरियन्स मॅटर मोर. ओके, क्वालिफिकेशन जस्ट लाईक अ डिग्री इज नॉट अ क्वालिफिकेशन. इट इज जस्ट वन ऑफ द गेटवे टू गेट अ जॉब और रोल अँड रिस्पॉन्सिबिलिटी. ओके, बट धीस थिंग्स इट्स इन अवर हँड. First of all, you have to learn the skills, and over the period of time, you will get experience. Okay, so in that case, the role and responsibility comes over there, and you will upgrade your skills. Now, what is that? Name the next portion is key performance criteria. Key performance criteria is like a key responsibility area. KRA is going to be set by your project manager. Here is going to be set by your project manager. That means key responsibility area, and you have to work on it. What is your key responsibility area? Just like you are having experience of something 1 or 2 years experience in Java, and then they are going to implement. They are going to tell you that you have to make a Java project. Suppose they have domain of banking domain, and you have just experience of insurance domain. Then that means what? They will assign a new criteria for you. That within 7 days period of time, you have to learn the project domain experience of banking domain, where they have only samjhun gya tyachyamdhye ek navin kaitri portion ala share cha ahe kiwa ma tyachyamdhye capital market. Suppose capital market ha ek navin concept samjha ahe, tar tumhala capital market shikaycha 7 divsamdhye. Okay, you know Java very well, but you are not having experience of how to make a project in capital market domain. Okay, so what you will do, you will learn capital market domain within 7 period of time. That is a responsibility assigned by your project manager. Within 7 days, I would like to know that how much you are aware about capital market domain. So in that case, what will happen? Yeah, they will check your performance. Okay, Kuldeep bhai bahut danger dikh rahe. Okay, so what they will ask you about it, how much you know about that particular capital market domain. They will check your performance of learning of particular domain criteria. This is the responsibility they assign you for 7 days. From this date to this date, we are assigning a training for capital market domain, and you will learn it. So in that case, they will ask the so many questions, they will have a test for it, and on that test they will check your performance, whether you are able to do a project, a Java project in capital market domain or not. If you are not capable of handling things, they will again kick off you from the existing project. Okay, so काम करताना हे फार महत्त्वाचं आहे. त्या ठिकाणी तुमचा परफॉर्मन्स प्रत्येक वेळेस चेक केलं जाईल. ओके, ओके, सो नाउ देन डिपेंडिंग अपॉन युअर परफॉर्मन्स, दिस मॅटर मोस्ट. ना बाप ना बडा भैया सबसे बडा रुपया, है ना. काय मी थोडी सोशल वर्कर थोडी आहे तिथे इन्फोसिस मध्ये काम करायला, है ना. मला तर माझं घर चालवायचं आहे आणि मी याच्यासाठीच काम करतो. यु नो व्हॉट इज द बेस्ट मोटिवेशन टू डू अ वर्क? दिस वन, गेट इट? इट इज वन ऑफ द बेस्ट मोटिवेशन यू शुड हॅव. इफ यू हॅव दॅट काइंड ऑफ थिंग्स, देन यू गेट अगेन मोटिवेटेड टू डू इट टास्क. बिकॉज यू तुम्ही काही संत महात्मा थोडी आहे की तुम्हाला एक अशी लाईफ जगायची ज्याच्यामध्ये तुम्ही सर्व त्याग करून बसलेला आहे ना. मोह माया म्हणतो आपण हे वगैरे, पण शेवटी भाऊ आपल्याला पैसे लागतातच, कारण त्याचं सोंग आणता येत नाही, है ना. त्यासाठीच तुम्हाला हे जे काम करावं लागतं त्याचा परफॉर्मन्स चेक केला जातो की तुम्ही प्रोजेक्टमध्ये किती काम केलेलं आहे, तुम्ही किती एरर्स, आता तुम्ही टेस्टर आहात, तुमचा जबाबदारी टेस्टरची तुम्ही एरर्स किती फाइंड केले. जेवढे एरर्स आले त्या डेव्हलपरची जबाबदारी ते एरर्स किती लवकर त्यांनी सॉल्व्ह केले. ओके, दीज आर डिफरंट काइंड ऑफ परफॉर्मन्स वर्क. ओके, अँड ऑन दॅट बेसिस दे विल आयडेंटिफाय युअर सॅलरी अँड दे विल अपग्रेड इन द नेक्स्ट फायनान्शियल इयर. ओके, दे विल अपग्रेड युअर सॅलरी. ऑब्व्हियसली सपोज यू हॅव राईट नाऊ 3 to 4 lakh पॅकेज, दे वुड लाईक टू गिव्ह 6 lakh पॅकेज. सम पीपल विल गेट मोर अपॉर्च्युनिटी ऑल्सो, दे विल थिंक दॅट यू आर हॅव्हिंग अ गुड स्किल्स, यू आर हॅव्हिंग अ गुड कम्युनिकेशन स्किल ऑल्सो. Not only technical skills, you have a good communication skill.
So what they will think, after 2 years period of time, they will assign you the project over directly to client side. जा भैया तू अमेरिका जा, तेरा वीजा वीजा रेडी है क्या, वो अप्लाई कर दे और फिर वहां पे तेरे को डॉलर्स में पैसे मिलेंगे डायरेक्टली. ओके, दैट इज ऑल्सो योर प्रमोशन. ओके, सो जॉब डिस्क्रिप्शन डिस्क्राइब द थिंग दैट व्हाट यू हैव टू डू, व्हाट इज योर रोल एंड रिस्पॉन्सिबिलिटी, एंड ऑन दैट बेसिस दे विल असाइन यू सम टास्क और की रिस्पॉन्सिबिलिटी एरिया, एंड देन दे विल हैव अ परफॉर्मन्स रिव्यू चेक, तुम्ही खरच काम कसे करू शकता की नाही, आणि त्याच्यानंतर हे सर्व तुमची गोष्ट मॅटर करते. ओके, so these are all the things comes to our job description. Get it? I think you get it. What is your, what I mean to say, so the comprehensive template describes how to complete the detailed job description of any role in your organization and your efforts also, and real life example will have to give the idea about it, how you are going to work in your existing environment. म्हणजे तुमच्या प्रोजेक्ट मध्ये काही गॅप्स असेल, तुमचं काम कसं लवकर करता येईल, किती लवकर संपता येईल, ह्या गोष्टी सुद्धा मॅटर तुम्ही लवकर लवकर शिकता आणि हीच गोष्ट तुम्ही नंतर नेक्स्ट प्रोजेक्ट साठी इम्प्लिमेंट करता. ओके, नाव देन अगेन द मोस्ट अगेन वन ऑफ द पार्ट वेअर द डिपार्टमेंट कम्स ओवर देअर, द प्रोजेक्ट मॅनेजमेंट ऑफिस, पीएमओ ऑफिस. ओके, दिस वन इज कॉल्ड प्रोजेक्ट मॅनेजमेंट ऑफिस, अँड दे वॉट रिक्वायर्ड चेकलिस्ट. वॉट इज चेकलिस्ट? चेकलिस्ट म्हणजे काय, जसं आपण एखाद्या जसं तुम्हाला म्हटलं की आता आपल्याकडे छोटासा प्रोजेक्ट करायचा आहे, तो म्हणजे आपल्या घरी सत्यनारायणची कथा करायची. व्हॉट यू गो विथ पंडितजी चेकलिस्ट, त्याच्याकडे जी चेकलिस्ट आहे त्या सर्व गोष्टीची यादी आपण तयार करतो की हा प्रोजेक्ट सक्सेसफुल करायसाठी आपल्याला काय काय लागेल. व्हॉट इज दॅट? यू गो टू मार्केट अँड यू हॅव दॅट चेकलिस्ट असाइन बाय युअर प्रोजेक्ट मॅनेजर ऑर युअर बॉस द पंडितजी who is going to carry out your project of Satyanarayan Puja. Simple. म्हणजे चेकलिस्ट म्हणजे एक प्रकारची यादी आहे की तुम्हाला तुमच्या मेन ऑफिसकडनं काय काय हवं आहे, ती चेकलिस्ट तुम्ही घेता आणि तुम्ही एन्श्युअर करता की वॉट यू विल एन्श्युअर यू दॅट ऑल ऑफ द टूल्स निडेड टू ऑपरेट युअर प्रोजेक्ट इज इन ऑफिस टुडे. वॉट इज दॅट? वॉट एव्हर यू वॉन्टेड फॉर एक्झिस्टिंग प्रोजेक्ट दॅट शुड बी अवेलेबल ॲट युअर ऑफिस. Is it available or not? Just like last time I gave the example, like you want any kind of printer or testing something like the tools or required it, or some network issues having you required to install some packages or something like that. That case, you require that checklist and you can convey this message to the project management office. They will try to install you. One more thing again I would like to tell you that. तुम्ही समजा आपल्या प्रोजेक्टमध्ये बसलेले असाल आपल्या तुमच्या स्वतःच्या पीसीवर कंपनीच्या, आणि तुम्हाला असं वाटलं की या प्रोजेक्टमध्ये ही एक फाईल सपोर्ट करत नाही आपल्याला, समजून डीएलएल फाईल्स किंवा मग समजून असं काही अशा फाईल्स आहेत जे आपल्याला सपोर्ट करत नाही. द टाइम इज जस्ट 10 मिनिट्स रिमेन. ओके, सो यू विल एन्श्युअर युअर यू शुड हॅव दॅट काइंड ऑफ फाईल्स इन युअर एक्झिस्टिंग मशीन. तर तुम्ही असं काही गुगलवर डायरेक्टली फ्री इन्स्टॉल करू शकत नाही. तुम्हाला माहिती आहे का हे? तुम्हाला माहित असेल की आपण कुठल्याही कंपनीमध्ये जेव्हा जॉब करतो तेव्हा जसं आपण आपल्या पीसीवर कुठल्या प्रकारचे ऍप्स किंवा हे सगळं इन्स्टॉल करू शकतो, त्यावर तसं इन्स्टॉल करता येत नाही. आपल्याला तिकीट जनरेट करावी लागते. तिकीट इन द सेन्स एक रिक्वेस्ट जनरेट करावी लागते. त्याच्यामध्ये मी लिहून काढतो, पहिल्यांदा तर मी ऑफिस अनऑफिशियली माझ्या प्रोजेक्ट मॅनेजरसोबत बोलणार की सर आय वॉन्ट दॅट टूल ऑर दॅट यू आर एल लिंक, कारण तिथे गुगल जरी सर्च केलं तर पहिले 2-3 पेजेस येणार, तर 5-6 पेजवर समजा एखादं तुम्हाला असं वाटलं एक चांगली गोष्ट आहे ती लिंक ओपन होते, तर त्यांनी ती रिस्ट्रिक्टेड केली असते. ती म्हणजे त्या लिंकला जरी एनेबल करायचं असेल तरी तुमच्या नेटवर्क ऍडमिनिस्ट्रेटरची परवानगी घ्यावी लागते. पण त्या परवानगीच्या पूर्वी आय हॅव टू रिक्वेस्ट माय प्रोजेक्ट मॅनेजर फॉर दॅट इफ दॅट काइंड ऑफ टूल्स आर वॉन्टेड आय हॅव टू इन्स्टॉल दिट इन माय ओन एक्झिस्टिंग मशीन. सो दिस इज अ informal communication. So what he say, you just generate a ticket to our infrastructure head or a project management office. In that case, that network engineer will come to your place. He will not come to your place, but he will having the remote location access from your PC or that kind of thing. So what I will generate a ticket for that. I have to mention my project name. I have to mention my project manager name.
by default they can access from your internal sources also, because whenever I'm going to generate tickets, the default project manager name comes over there. Then you have to mention your cubicle number. You have to mention your PC number or DHCP number. Then you have to mention IP address for that. You have to mention the DHCP number and IP address for that, your cubicle number and seat location. Then after 2 or 3 hours, and then you have to generate a ticket that please install this kind of software or tool in my this machine. Having the details are as follows, that like DHCP number, machine number, and then IP address and all. Then 2 or 3, and even though we have to mention mobile number also. And even though I have to mention my desktop, what we call as intercom number. So what in that case, mobile number, why? Because I am generating ticket right now. आणि दोन तासानंतर ते मला कम्युनिकेट करणार आहे, तर होऊ शकते मी त्यावेळेला कॅन्टीनला असेल किंवा होऊ शकते मी काही दुसऱ्या मीटिंगमध्ये अवेलेबल असेल, बिझी असेल, तर त्यावेळेला ते मोबाईलवर कॉल करतील, म्हणून ते द्यावं लागतं. आणि त्यानंतर जेव्हा तिकीट जनरेट होते, ते लोक काय करतात, एक रिक्वेस्ट ती जाते प्रोजेक्ट मॅनेजरला. प्रोजेक्ट मॅनेजरला ती रिक्वेस्ट जाते आणि ती एक सीसी मेल मला पण येतो, म्हणजे मी जनरेट केले म्हणून. तर जेव्हा ही गोष्ट दोघांना येते, तेव्हा मी परत एकदा फोन करून माझ्या प्रोजेक्ट मॅनेजरला विचारतो की सर, आपण जर डिस्कस झालं होतं की हा टूल माझ्या मशीनवर इन्स्टॉल करेल, मी तिकीट जनरेट केलेली आहे, तुम्ही त्याला अप्रूव्ह करा. म्हणजे प्रोजेक्ट मॅनेजरचं अप्रुव्हल मिळावं लागतं. जेव्हा प्रोजेक्ट मॅनेजरचं अप्रुव्हल मिळतं, त्यानंतर ती रिक्वेस्ट परत ती इन्फ्रास्ट्रक्चर हेड और नेटवर्क ऍडमिनिस्ट्रेटर हेडला जाते, आणि मग ते नंतर आपल्याला डेस्कटॉपवर आपल्याला फोन करतात, आपल्याला लँडलाईनवर फोन करतात किंवा मोबाईलवर फोन करतात. आपल्याला त्या मशीनवर बसावं लागतं, बाकायदा आपण ती मशीन चालू करतो. रिमोट ऍक्सेस, मी ते आपला आयपी ऍड्रेस शेअर करून आपलाच पीसीला ते शेअर करतात, जसं या पद्धतीने मी तुम्हाला दिसतोय, तर हा मला काही हात लावायची गरज नाही, कारण तेच लोक आपल्याच मशीनवरून मग ते इन्स्टॉल करून देतात विदाउट कमिंग टू युअर प्लेस. ओके, विदाउट कमिंग टू युअर प्लेस, फ्रॉम हिज रिमोट लोकेशन ही कॅन इन्स्टॉल डू इन्स्टॉलेशन. बट दिस वॉज अ सिम्पल टास्क आय हॅव टू डू, बट फॉर दॅट मॅटर आय हॅव टू फॉलो द प्रोसेस, दॅट प्रोसेस यू हॅव टू फॉलो. सो पीएमओ ऑफिसची जी जबाबदारी इन्फ्रास्ट्रक्चर मॅनेज करण्यासाठी, आणि त्याच्यामध्ये ऑब्व्हियसली त्या दृष्टिकोनातून पहिल्यांदा चेकलिस्ट दिलीच असते, ती लिस्ट आपण दिलीच असते की आपल्याला प्रोजेक्टमध्ये काय काय हवंय. सिम्पल प्रोजेक्ट ऑफिस प्रिमाइस, तुमचं कशी काय जागा पाहिजे, कुठलं तुम्हाला मशीन पाहिजे, ते रॅम काय पाहिजे, दिस आर ऑल द डिफरंट थिंग्स यू रिक्वायर्ड इट फॉर युअर प्रोजेक्ट. इन दॅट केस यू एन्श्युअर दॅट यू आर गोइंग टू वर्क ऑन इट. ओके, सो पीएमओ ऑफिस हॅव्हिंग अ चेकलिस्ट, बट समटाईम्स वॉट हॅपन, द चेकलिस्ट कॅन बी चेंजेस ना. त्यांनी म्हटलं की बाबा आता केळीची पानच पाहिजे मला, आणि मग त्यांनी म्हटलं की मला तुम्ही दुर्वास का नाही आणला, आणि तसं दॅट काइंड ऑफ थिंग्स. बट पंडितजी सगळं टू से ॲट द लास्ट मोमेंट ऑल्सो, ओके अरे तुम्ही मला म्हटलं का नाही, मग मी आहे ना तुम्ही आणलं असतं वगैरे, दॅट काइंड ऑफ थिंग. सो इन दॅट केस चेकलिस्ट कॅन बी स्लाइटली चेंजेस, बट 99% द चेकलिस्ट अलॉंग विथ द पीएमओ ऑफिस, दे नो वॉट काइंड ऑफ इन्फ्रास्ट्रक्चर they can provide to your existing project. Okay, so what, identify the right location for your PMO team, ensure that you have to correct infrastructure and procure the right PMO equipment and tool. Procure manje je ata tumhala sangitli process, procure manje ek prakare purchase karnyachi paddat pan ahe, procurement management mantat tela. Ata samjha PMO office kade ek license software nahi hai ani te mala ghyaycha jari asel, tar tya PMO office la pan tyancha higher management la sanga lagto ki sir आपल्याला हे सेलेनियम टूल्स इन्स्टॉल करायचे, त्याचे किंवा क्यूटीबी टूल इन्स्टॉल करायचे, त्याचे पर युजर लायसन्स एवढी कॉस्ट आहे आणि ह्या प्रोजेक्टसाठी फार महत्वाची आहे. तर वी आर गोइंग टू कॉन्टॅक्ट दॅट क्यूटीपी ओनर ऑर द कंपनीज विश टू प्रोव्हाइड. सपोज मला अँटीव्हायरस जरी घ्यायचं असेल पर्टिक्युलर पर युजर लायसन्स, तर मला त्या क्विकिल सोबत किंवा त्या नॉर्टन अँटीव्हायरस त्या कंपन्यांसोबत टायअप करावं लागेल पर युजर लायसन्सची कॉस्ट काय. तर दॅट इज अ प्रोक्युरमेंट मॅनेजमेंट. ओके, प्रोक्युरमेंट मॅनेजमेंट हॅज टू डिफाईन. आणि ऑब्व्हियसली हे पैसे मी काही कंपनी काही स्वतःच्या खिशातून भरत नाही, हे सगळे पैसे ते क्लायंटकडूनच वसूल करतात. पण एक पद्धत असते, कुठलीही वस्तू घेण्यापूर्वी एक पद्धत असते किंवा एक प्रोसेस असते, त्या प्रोसेसलाच फॉलो करून आपल्याला पुढे जावं लागतं. ओके, आपण हे डिस्कस करतच आहोत, स्टँडर्ड प्रोसेस. ओके, पुट द प्लेस इन सुटेबल स्टँडर्ड अँड प्रोसेस, आणि त्यानंतर मग प्रोजेक्ट मॅनेजमेंटचं आपण ते ऑफिस आपल्याला सगळ्यापेक्षा इन्फ्रास्ट्रक्चर आणि ते बनवून देतो. ओके, मला असं वाटतं की तुम्हाला हे पीएमओ ऑफिसचा जो रोल अँड रिस्पॉन्सिबिलिटी आहे ते तुम्हाला कळलं असेल. आणि हो, इट्स अ व्हेरी गुड करिअर. लास्ट 4 to 5 years पिरियड ऑफ टाइम दॅट पीएमओ ऑफिस हॅव्हिंग अ मोस्ट
suitable requirement in existing project or in IT company also, because they want some people to work on that. आता जसं सिंपल अशी गोष्ट आहे की तुम्ही समजा वर्क फ्रॉम होम करत असाल तर तुमच्यासाठी ती सुविधा करून देणे, तुम्हाला तसा नेटवर्क इन्स्टॉल करून देणे ही जबाबदारी त्या इन्फ्रास्ट्रक्चर हेडची आहे. पण आज तुम्ही वर्क फ्रॉम होम करत आहे, उद्या तुम्ही नाही ऑफिसमध्ये आला तेव्हा तर त्यांची जबाबदारी ऑफिसमध्ये ते करणं सोपी आहे. पण तुमच्या घरून काम करण्यासाठी तुम्हाला किती प्रकारची सुविधा करून द्यावी लागतात, लॅपटॉपची सुविधा कर, डेस्कटॉपची सुविधा कर, इंटरनेटची कनेक्टिव्हिटीसाठी तुम्हाला डोंगल द्या, दॅट कांड ऑल द इन्फ्रास्ट्रक्चर दे हॅव टू बिल्ड इट आउट. ओके, सो दे आर वर्किंग लाईक दॅट. ओके, तर त्याच्यामध्ये सर्व प्रकारचे लोक आले, नुसतं प्रोक्युरमेंट मॅनेजमेंटचे लोक नाही आले, इनहाऊसचे पण लोक असतात. सिम्पल तुम्हाला इन्फ्रास्ट्रक्चरच्या दृष्टिकोनातून विचार जरी केला तर टॉयलेट क्लीन करण्यासाठी आपल्याला किती किती प्रकारचे त्या फवारणी आणि त्यानंतर आता COVID-19 नुसार तर ते पॅरामीटर्स मध्ये गुंतवले तर ते कितीतरी गोष्टी प्रोक्युअर करायला लागतात, परचेस कराव्या लागतात. त्या परचेस हेड त्याचा ते बघत राहतो, अनालिसिस करतो की आपल्याला सॅनिटायझर किती लागतील, आपल्याला हँडवॉश किती लागतील, दॅट काइंड ऑफ थिंग्स है ना, नॅथलिन बॉल्स किती लागतील. हे तर फक्त इन्फ्रास्ट्रक्चर, फिजिकल इन्फ्रास्ट्रक्चर झालं. मी आयटी इन्फ्रास्ट्रक्चरची गोष्ट करतो, त्याच्यामध्ये तुमचं नेटवर्क कनेक्टिव्हिटी ह्या सर्व गोष्टीची गरज कशी लागेल. मला असं वाटतंय तुम्हाला कळतंय मी काय म्हणतोय, PMO ऑफिसचा रोल अँड रिस्पॉन्सिबिलिटी. हॅलो, ओके, कारण जस्ट 1 मिनिट लेफ्ट, दॅट्स वाय आय एम आस्किंग यू. हा, मला असं वाटतंय प्रोजेक्ट मॅनेजमेंट लाईफ सायकलवर आपल्याला 2-3 लेक्चर जातील, कारण एक थोडं मोठा वास्ट आहे पोर्शन. हे डायग्राम जेव्हा आपण एक गोष्टीसाठी पुढे सरकत जाऊ, तुम्हाला कळत असेल की आपण कुठल्या स्टेजला सध्या आलेलो आहे. अजूनही आपण इनिशिएशन स्टेज मध्येच आहोत. ओके, आपल्याला बऱ्याचशा गोष्टीचा पल्ला गाठायचा आहे आणि हा प्रश्न फार महत्वाचा आहे आणि हा 10 मार्कासाठी विचारला जातो, म्हणून आपल्याला त्याच्यातून जर डिटेल. आज मी तुम्हाला जी उदाहरणं सांगतोय, कदाचित तुम्ही पेपर लिहिताना तुमच्या लक्षात येत की सरांनी असा गोष्टी सांगितल्या होत्या, आणि तुम्ही तुमच्या भाषेत लिहू शकता ते, आणि तुम्हाला फक्त ती भाषेत मध्ये लिहिताना त्या गोष्टी अडचण येणार नाही, मला असं वाटतं. म्हणून मी हे उदाहरण सांगतो तुम्हाला छोटे. ओके, PMO रोल्स अँड रिस्पॉन्सिबिलिटी काय काय गेलं. ओके, गेट इट. अजून कोणा काही प्रश्न विचारायचा आहे? जस्ट 1/2 मिनिट रिमेन.